हॅलो गाईस, मी आज संडे म्हणून आम्ही आता एक सोंडाई धबधबा म्हणून इथे एक नवीन तुम्हाला धबधबा दाखवतो. मी इकडे वावरलेच्या पुढे इकडे एक सोंडाई धबधबा म्हणून आहे. एवढं काय प्रसिद्ध नाही पण भरपूर लोक इकडे येतात, भरपूर लोक येतात. तुम्ही पाहता इकडे सोंडाई धबधब्यासाठी लहान मुलांसाठी पण खेळण्यासाठी एकदम उत्कृष्ट असं हे आहे. आणि तुम्हाला ठिकाण कोणी आणि सांगा जरा. हे बघा, हे बघा पाहताय तुम्ही, ठिकाण हे दाखवलं तुम्हाला. मस्त असा नजारा आणि एक छान एकदम तुम्हाला एक दिवसाची ट्रिप करण्यासाठी चांगला आहे इथे. आणि पाहताय तुम्ही पाठमागे इकडे जंगल एकदम व्यवस्थित मस्त असा धबधबा तयार केलेला आहे. आम्ही आता मित्रांच्या बरोबर मी आता इथे आलो आणि आम्हाला ज्यांनी सजेस्ट केले हे आमचे मित्र आहेत. केशव पार्टे बघा, यांनी आम्हाला सजेस्ट केलं का तुम्ही एक दिवशी आमच्याकडे या, मी तुम्हाला चांगला एक नजारा दाखवतो धबधबा. तुम्हाला बघून मन प्रसन्न वाटेल. खरोखरच आम्हाला मन प्रसन्न वाटलं इथं येऊन की. आणि सूर्यप्रकाश पण खूप छान पडलाय जरा. त्या याच्यात आम्हाला इथे नदीमध्ये असं थोडं धबधब्यामध्ये डुबायला जरा व्यवस्थित वाटेल. हे माझे मित्रमंडळी इकडे आलेत सध्या. दिनेश आलेले आहेत बघा, दिनेश आहे. हे आपण गाडी इथे लावली आहे आपल्याला. या 2 गाड्या लावलेल्या आहेत इकडे, पाहताय तुम्ही माझ्या समोरच. निलेश गाडीमध्ये काहीतरी हे करतोय. दीपक आहे, हे माझे 2 भाऊ आहेत इकडे. आणि हे इकडे नाना आहेत आमचे गुरुवर्य नाना स्वामी. आता थोड्या वेळात आम्ही जाणार आहोत, आम्ही धबधब्यावर तिथे खाली जाणार आहोत. तिथे बसून जरा थोडा एन्जॉय करणार आम्ही. 1 लिटर स्प्राईट घेतलाय मित्रांनी माझ्यासाठी. हा माझा आत्ते भाऊ आहे. थोडा एन्जॉय करावा म्हणून आता थोडा विसावा म्हणून सगळे आता सगळे मित्र कामानिमित्त बाहेर जातात आणि मग एन्जॉय करण्यासाठी एखादा दिवस मिळतो म्हणून आज संडेचा दिवस आम्ही हे केलं. आणि थोड्याच दिवसामध्ये श्रावण मास चालू होतोय म्हणून म्हटलं चला जाऊया फिरायला. खूप छान वाटलं भाऊ, खूप छान वाटलं. ओके, धन्यवाद. आगमन होईल इकडे, ढग भरलेले आहेत आणि पावसाचं आगमन होईल. सगळी लोक इकडे एन्जॉय करतायत. इकडे बघा, हा स्पॉटच तुम्हाला एकदम मस्त वाटेल. असं खाली याच्या खाली अपोजिट बाजूला बरोबर धबधबा आहे. हे वावरल्यापासून लेफ्ट साईडला 2 किलोमीटर आतमध्ये आहे. खूप छान वाटलं आम्हाला. हा नवीनच आहे आणि इकडे एक प्रकल्प तयार करतायत इकडे समोर. कॉटेज टाकतायत. तुम्ही पाहू शकता इकडे पूर्ण नजारा. डोंगर आहे इकडे. खूप सुंदर. आणि वरच्या साईडला तुम्ही पाहताय पूर्ण असा नजारा. पूर्ण हे लोक येऊन धबधब्यावर आनंद, मनमुराद असा आनंद लुटतायत. थोड्याच वेळात पावसाचं आगमन होईल इकडे. पाऊस आहे, वातावरण छान आहे. त्याच्या खाली देखील माणसं बसलेली आहेत, पाण्यामध्ये डुबतायत, आनंद घेत आहेत. गाडी पार्किंगसाठी इकडे जागा आहे पूर्ण. आणि खरोखर आम्हाला पण खूप छान वाटलं. नवीन असं एकदा स्पॉट पाहायला मिळाला आम्हाला. आम्ही तिकडे समोर गाड्या तिकडे पार्क केलेल्या आहेत. आपल्या चॅनलचं नाव आहे Anu-Manu व्लॉग. हा आपला चॅनल आहे, तुम्ही पाहू शकता. नवीन अशा तुम्हाला व्हिडिओज तिथे पाहायला मिळतील निसर्गरम्य वातावरणातल्या. हाय गाईज, तुम्ही बघताय किती पाण्यामध्ये एकदा डुबतात ही लोक. आपले मित्रमंडळी आहेत इकडे सगळे लोक. आणि मग तुम्ही आणि हा
हे इकडे माझे मित्र इकडे पाण्यामध्ये इकडे हे आलेत आणि मग त्यांना बघा एक माझा संजय मित्र चाललाय त्याला कारण स्लीप झालेत दगड एकदम स्लीप झाले त्याच्यामुळे पण तो जाऊ शकणार नाही आणि मग तुम्हाला दाखवतो मी याच्यामध्ये कसे हे आणि त्या कसे एन्जॉय करतात कशा पद्धतीने एन्जॉय करतात मी मित्र माझे मित्र. आणि हा एक मोठा एक स्पॉट झालेला आहे इथे आणि इकडे तुम्ही माझ्या समोर बघताय तुम्ही हा समोर एकदम तुम्हाला एकदम निसर्गरम्य डोंगर दिसतोय तिथे सगळे एकदम आलाददायक तिकडे मासेमारी करतात लोक आणि इकडे सगळे एकदम व्यवस्थित येतात एन्जॉय करण्यासाठी लोक आलेले आहेत बाहेरून लोक आलेले आहेत आणि हा स्पॉट खरोखरच मला एकदम एकदम हे झाला एकदम प्रसन्न झालो या स्पॉटला येऊन पिकनिकसाठी एकदम वन डे पिकनिक स्पॉट एकदम सगळ्यात भारी आहे. Yeah, yeah. हॅलो गाईज मी इकडे एक नवीन एक वॉटरफॉलवर आलो इकडे वॉटरफॉल म्हणजे एकदम चांगलं एकदम नवीन हे आहे मी तुम्हाला दाखवतोय आज प्रथम आपण जाणून घ्या की आपल्या ब्लॉगचं नाव आहे अनु-मनु व्लॉग मी आपल्याला एक नवीन एक असं एक हे दाखवतोय की तुम्हाला पण एकदम मन प्रसन्न होईल असं एक हे आहे तुम्ही पाहताय माझ्या समोरच एक धबधबा आहे सगळे लोक एकदम एन्जॉय करतात संडे निमित्त इकडे आलेले आहेत आम्हाला पण एकदम नवीन असं एक विचित्र हे वाटलं की म्हटलं का आम्हाला नेतात कुठे माझा एक मित्र होता त्यांनी मला इकडे आणलं आहे हे आमच्या इकडे गाड्या आहेत पार्किंगसाठी मी इकडे आलो आहे कर्जतच्या जस्ट 5-6 किलोमीटर पाठीमागे त्या बाजूला एक हा धबधबा आहे वावरले गाव आहे इकडे वावरले गावाच्या इथून लेफ्ट मारल्यानंतर तुम्हाला हा छोटा धबधबा तुम्हाला हे होईल दिसेल इथे पाणी अडवलेलं आहे एकदम व्यवस्थित आहे आणि लोकांसाठी एकदम चांगलं मस्त हे केलेलं आहे पर्यटन स्थळ म्हणून असं इथे तुम्हाला हे दिसेल तुम्हाला समोर बघताय तुम्ही पूर्ण लोक आहेत पहा कसे एन्जॉय करतायत आणि ह्या बाजूने मी पण पहिल्यांदाच इथे आलो आहे आणि मला काही कल्पना नव्हती की एवढं छान आहे असं एकदम नजारा असेल इथे तुम्ही माझ्या पाठीमागेच बघू शकता का तुम्हाला इकडे दिसेल तुम्हाला पहा मस्त असं पाण्याचा एकदम हे आहे स्रोत आहे आणि ह्या डॅम्पमधून जो येणारा पाणी आहे तो पूर्ण इकडे समोर आतमध्ये इकडे ह्या बाजूला जातो आहे आणि तिथून एक छोटासा धबधबा तिथे तयार झाला आहे त्याच्या खाली बरोबर एक्झॅक्ट खाली इकडे छोटासा धबधबा तयार झालेला आहे त्या धबधब्याखाली लोक अजून आहेत तिकडे म्हणजे या संडेमध्ये तुम्ही बघाल तर एवढी लोक इकडे येतात एन्जॉय करण्यासाठी फॅमिली वगैरे म्हणा की फॅमिली टूर किंवा काय आहे तर ही आहे ही सगळी लोक आहेत आपल्या जवळचीच आहे आसपासची पनवेल मी तर मगाशी एका इसमांना भेटलो त्यांनी मला चक्क सांगितलं की मी गोरेगाववरून आलो आहे म्हणजे पहा म्हणजे गोरेगाववरून इकडे कर्जत ह्या बाजूला पण लोक येत आहेत म्हणजे त्यांना एवढं और त्यांना माहिती अजून हा धबधब्याची काय हे आहे म्हणजे त्यांना कोणीतरी सांगितलं असेल आणि आम्ही जवळ असून देखील आम्हाला हा हे माहिती नाही त्याच्यामुळं आम्हाला ही लोक आहेत इथली जवळचीच आहेत मुलं इथली एन्जॉय करतायत इथे मी तुम्हाला घेऊन जातोय पुढे एकदम धबधबा हे आता पाणी अडवलेलं हे आहे डॅम्प आहे हे डॅम जवळ तुम्हाला घेऊन जातोय पहा पहा हा एक छोटासा डॅम्प आहे या डॅमचंच पाणी इकडे तुम्हाला त्याच्या अडवलेलं आहे पाणी आणि इकडे तो बाजूने तुम्हाला हे निसर्गरम्य असं डोंगर दिसत आहेत आणि त्याच्या साईडने असं हे केलेलं तुम्हाला आठवेल तुम्हाला दिसेल तुम्हाला आणि तेच पाणी ओव्हरफ्लो होऊन इकडनं असं एक अडवलेलं होतं पाणी आणि ते समोरून इथे जात आहे आणि ते एक धबधब्याचं स्वरूप त्याला प्राप्त झालेलं आहे तर मग तुम्ही पाहू शकता पहा
इकडे तुम्हाला जर आवडलं असेल तर तुम्ही निश्चित या इकडे. कर्जतच्या जस्ट मागे आहे वावरले गावाच्या तिथून लेफ्ट मारल्यानंतर तुम्हाला त्याचं धबधब्याचं तुम्हाला तो स्वरूप तुम्हाला दिसेल. कोणीही सांगेल तिकडे की 2 किलोमीटर तुम्ही आतमध्ये आलात तर तुम्हाला हा धबधबा. इथे छान छान असे कॉटेज देखील बांधलेले आहेत. इकडे बंगले आहेत, बंगलो सिस्टीम आहे, कॉटेज बांधलेले आहेत, राहण्याची सोय आहे. अजून किमान मला तर वाटतं की अजून 5-6 महिन्यानंतर तुम्हाला राहण्याची पण सोय इथे उपलब्ध होणार आहे. तर तुम्ही एक दिवसाच्या ट्रिपसाठी एन्जॉय करण्यासाठी तुम्ही येऊ शकता इकडे. हॅलो गाईज, तुम्ही इथे आलो धबधब्यावर बघा. आणि एक धबधबा आहे इकडे, एकदम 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 उत्कृष्ट धबधबा आहे इकडे. त्याखाली इकडे लोक मनमुराद आनंद लुटत आहेत. आणि हा एकदम निसर्ग सौंदर्य आहे इकडे. नवीन हे तिथे जे आलेलं आहे आणि निसर्ग सौंदर्य आहे. आणि मग त्याच्यानंतर आम्ही इथे आलो. खूप छान आहे. तुम्हाला असं मनभावन असं हे करेल असं एक धबधबा आहे. आणि माझे मित्रमंडळी सगळे आहेत तिथे. ह्या बाजूला माझे मित्रमंडळी आहेत. तुम्हाला दाखवतो माझे मित्रमंडळी इथे सगळे समोर आहेत इथे बघा. आणि मग नंतर मग आम्ही सगळे बघा. मुलं पण आमच्या समोर आमच्या ब्लॉकमध्ये येत आहेत. पण आम्हाला पण एकदम नाविन्य वाटतंय आम्हाला की काय खरोखरच आम्हाला काय वाटतं तर आम्हाला कल्पना पण नव्हती कधी येतील म्हणून. पण तुझं नाव काय? रुपेश आणि सिद्धेश. रुपेश आणि सिद्धेश आमच्या बरोबर आहेत. आता तिथे आम्ही वावरलेले इकडे आहोत, या धबधब्यावर आहोत. आणि आम्ही काही कारणास्तव आम्हाला पण कल्पना नव्हती की एवढं चांगला इथे धबधबा असेल म्हणून. पण आम्ही इथे आल्यानंतर आम्हाला पण खूप छान वाटलं. आणि खूपच सुंदर असा एक नजारा आहे. आणि तुम्ही पाहताय माझ्या बरोबर हा धबधबा. आणि तुम्हाला एकदम एन्जॉय वाटेल यायला.
आणि इथे लोक इथे इथे एन्जॉय घेत आहेत इथे. वावरलेच्या 2-4 किलोमीटर मी आतमध्ये आलो. इथे एक धबधबा आहे आणि माझे मित्र आहेत, मला मित्रांनी इकडे घेऊन आलेले, त्याच्यामुळे मला काय कल्पना नव्हती. पण एवढा उत्कृष्ट असा धबधबा इथेची इथं हे आहे. पण माझे इथेची हरिभक्त परायण इकडे मित्र आम्हाला भेटलेले आहेत, त्यांच्याशी आपण बोलूया, त्यांच्या हितगुज आपण सांगूया, हे करून घेऊया. हे आहेत. हा बोला सर तुम्ही. नमस्कार, माझं नाव संदीप लक्ष्मण सुरेल. मी त्या वावरले रहिवासी आहे. अच्छा. आणि आमचं हे सह्याद्रीच्या कृषीत वसलेलं छोटंसं गाव. अच्छा. या संपूर्ण सह्याद्रीच्या डोंगर रंगातून येणारा निष्कळ पाण्याचा झरा हा आमच्या डॅम मधून धरणामधून आमच्या धबधबा रूपी या ठिकाणी वावरण्यामधून वाहत आहे. ओके. आणि हे आपले हे आमचे मित्र माऊली आहेत, ते पण पुंडलिक महाराज नगरकर. ओके. वावर नाही. अच्छा. आणि हे आमचे भाऊजी आहेत, आम्हाला माहिती आहे, हे आमचे भाऊजी आहेत यांच्या. ओके चालेल. तुम्ही आम्हाला भेटलात आणि एकदम उत्कृष्ट आम्हाला धबधबा दाखवलात. आम्ही माझ्या मित्रांना खरोखर मी दाखवेन मी असं की इथे आवर्जून तुम्ही या, आपल्या कुटुंबासहित इथे या. 1 दिवसाची ट्रिप तुम्ही व्यवस्थित करू शकता. इथं बघा तुम्ही बघताय तुम्ही वरती एकदम धबधबा, लोक आहेत वरती आणि त्याच्यातून असं एक व्यवस्थित धबधब्याचा एक स्वरूप प्राप्त झालेला आहे आणि इकडे आलेला आहे. आणि तुम्ही एकदम मन उघडून तुम्ही इथे हे करू शकता. पाहता तुम्ही इकडे. ओके. आणि हे माझे मित्र आहेत, इकडे माझे मित्र आहेत, इकडे वरती राहिलेले सुरेश आणि निलेश इकडे आहेत. ओके धन्यवाद.